दादा आपण निवडून आलात, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल? आमचं सरपंच नेताच का विरोध माझी निवड झाली आणि माझे सगळे सदस्य निवडून आले। याच्या मागे प्रतिनिधित्व केलं ते माझे मिस्टर नागेश आहेत। पहिले 20 वर्ष सरपंच म्हणून त्यांनी 20 वर्ष काम केलं। त्यांची अशी पोचपावती आहे आमच्यासाठी, कारण त्यावेळी आम्ही आमच्या समोरच्या पक्षाला शिवसेना पक्षाकडे आम्ही विरोध करण्यासाठी 2 सीट मागितले होते। त्यांनी ते 2 सीट नाही म्हणून सांगितले। त्या जोरावर आमची निवडणूक लढवण्याची इतकी आम्ही तयारी केली आणि ते आमच्या कार्यकर्त्यांना आम्हाला सहकार्य केलं, गाववाल्यांचं सहकार्य केलं। त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि माझे 2 शब्द संपले। जय हिंद, जय महाराष्ट्र। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।